आमदार सुलभाताई खोडके, प्रताप अडसट, दादाराव खेचे, प्रवीण पोटे, त्याचप्रमाणे प्रताप बळवंतराव वानखेडे, प्रवीण पोटे, आणि माझ्याकडनं काही सुटलं असेल तर माफ करा, हां, किरण सरनाईक, आमदार किरण सरनाईक, आणि त्याचबरोबर विशेषतः शिवाजी शिक्षण संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारीगण आणि उपस्थित बंधूंना आणि भगिनींना. खरं म्हणजे या ऑक्सिजन प्लांटची आवश्यकता का पडली याची एक कहाणी आहे. ज्यावेळी कोविडच्या दुसऱ्या लाटेमध्ये सुरू असताना नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ठाकरे जिल्हाधिकारी होते आणि त्यावेळी संपूर्ण विदर्भाला ऑक्सिजन पुरवठ्याचं मॉनिटरिंग ते करत होते. पण हळूहळू परिस्थिती बिघडत गेली आणि अनेक लोक ऑक्सिजन विना, हॉस्पिटल विना मृत्युमुखी पडायला लागले, इतकं भयंकर संकट झालं. त्या काळात 2 महिने मी नागपुरातच होतो आणि मी एक दिवस ठरवलं आणि मी जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो आणि ठाकरे साहेबांना विनंती केली की तुम्हाला मी मदत करतो, कारण आमचे जे पालकमंत्री होते तेही कोविडमध्ये आजारी पडले, कलेक्टर आजारी पडले, आणि मी एक ट्रान्सपोर्टर तयार केले पॅरेखान नावाचं. आणि मला याचा आनंद आहे की त्यांच्याकडे 1000 ट्रक आहेत. त्यांनी आपला व्यवसाय बंद केला आणि रात्रंदिवस ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या एका रूममध्ये बसून आम्ही ऑक्सिजनचं मॉनिटरिंग करत होतो. ऑक्सिजनचे 2 सोर्स आहेत. एक हवेतून ऑक्सिजन मिळतो जसं आजचं मशीन आहे आणि दुसरा ऑक्सिजन तो स्टील प्लांटमधून येत होता. तर आपल्या संपूर्ण विदर्भामध्ये ऑक्सिजन जवळपास 1% तयार होत नाही. अमरावतीला जे ऑक्सिजन आहे ते देवळीला एक प्लांट आहे, यवतमाळला 2 आहे आणि एक अमरावतीत आहे, पण ते फक्त फिलिंग स्टेशन्स आहेत आणि त्यांचं ऑक्सिजन ते भिलाईवरून यायचं. त्यामुळे भिलाईच्या स्टील प्लांटमधून ऑक्सिजन मिळता मिळता एक दिवस तिथला ऑक्सिजन येणं कमी झालं. त्यानंतर जे ट्रक होते आणणारे त्यातही 2 कंपन्या होत्या, एक आयनॉक्स कंपनी आणि एक लिंडे म्हणून कंपनी, 2 कंपन्या होत्या. त्या कंपनीवाले पळून गेले, ते फोन उचलत नव्हते. आणि त्यावेळी TV वरून दृश्य बघत होतो, कुठे चंद्रपूरला हॉस्पिटलच्या बाहेर ऑक्सिजन नाही मिळाल्यामुळे कोणी मृत्युमुखी पडला, अशा अनेक घटना त्यावेळी होत होत्या. आणि त्या परिस्थितीमध्ये माझ्या लक्षात आलं की आपला केवढी मोठी चूक आहे की संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश ऑक्सिजनवर, स्टील प्लांटवर अवलंबून आहे. आणि एक रायगड जिल्ह्यातला स्टील प्लांट JSW, दुसरा स्टील प्लांट आपल्या अंगुलला ओरिसात, तिसरा विशाखापट्टणमला आणि चौथा प्लांट जो होता तो भिलाईचा. आणि भिलाईमध्ये 2 ठिकाणी ऑक्सिजन मिळायचं आणि तिथूनही ज्या 13 ट्रक होते आणणाऱ्या त्यातले 5 ट्रकवाले पळून गेले. आणि सरकारी कर्मचाऱ्यांना पैसे दिले ते त्यांची रेट वाढले आणि त्याच्यामुळे ते ट्रकही पळून गेले. बरं, या ऑक्सिजनला ट्रान्सपोर्ट करणारे ट्रकही उपलब्ध नव्हते. याचा जो कॉन्ट्रॅक्टर होता विशाखापट्टणमचा, त्याच्याकडनं मी 4 ट्रक आणले, कंटेनरमधून ऑक्सिजन आणता तो का प्रयत्न केले, सिलेंडर आणली. आजच इथे सुनील देशमुखकडे डॉक्टर संजय पैठणकर म्हणून आले आहेत माझे मित्र, त्यांनी दुबईतून 250 सिलेंडर डोनेशनमध्ये पाठवलं. दुबईतल्या दुसऱ्या एका माणसाने 1500 सिलेंडर पाठवले तिथल्या लोकांनी गोळा करून, पण सिलेंडरमध्ये ऑक्सिजन भरायला जागा नव्हती. आणि ऑक्सिजन नाही, व्हेंटिलेटर नाही, कॉन्सन्ट्रेटर नाही, बायपॅक नाही, औषधही नाही, अशी विचित्र स्थिती निर्माण झाली. आणि त्या 2 महिन्याच्या काळात मी जेव्हा ही परिस्थिती बघितली तर रोज रात्री मी माझे दोन्ही फोन घेऊन डोक्याजवळ घेऊन बसायचो आणि माझ्याकडे एक सेक्शन वळला होता, 5-6 मुलं तिथे दिवसभर काम करायचे, 1200-1500 फोन, बेड नाही. आणि बेड मिळाला तर व्हेंटिलेटर नाही. एक दिवस तर नागपुरात डॉक्टर मुकेवार म्हणून आहेत, मोठे डॉक्टर आहेत, ते माझ्याकडे ऑपरेशन थिएटरमधून पळत आलं.
आणि त्यांच्याबरोबर दोन डॉक्टर होते आणि त्यांनी टोप्या वगैरे घातल्या होत्या. ते म्हणाले साहेब काही करा मला व्हेंटिलेटर द्या दोन, तर या लोकांचे प्राण वाचतील आणि माझ्या हॉस्पिटलमध्ये ते ऑक्सिजन विना तडफडून मरतील. तर मी लगेच म्हटलं घेऊन जा, कारण मी जवळपास 500 व्हेंटिलेटर त्यावेळी खरेदी करून डोनेशनमधून मिळवले होते आणि मी ते विदर्भात सर्वदूर वाटले. आणि मला आनंद आहे की डॉक्टर सातो म्हणून मेळघाटमध्ये आहेत, त्यांना मी मोठी एक ॲम्ब्युलन्स पण दिले, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर दिले, सिलेंडर दिले, बायपॅक दिले आणि व्हेंटिलेटर पण दिले. तर ते मला रोज SMS कुठून तरी तो मिळतो की आज इतके प्राण वाचले, ऑलरेडी ॲम्ब्युलन्समध्ये ऑपरेशन केलं आणि लोकांचे प्राण वाचले, तेव्हा मला खूप आनंद झाला. पण या सगळ्यात महत्त्वाची अडचण होती की आपल्याकडे विदर्भात ऑक्सिजनच नव्हता. एअर टू ऑक्सिजन जे आहे, एअरमधून ऑक्सिजन घेण्याची टेक्नॉलॉजी अवेलेबल होती, पण दुर्दैवाने आम्ही कधी असा विचारच नाही केला की ऑक्सिजनचं शॉर्टेज होईल. आणि त्यावेळी दुसरी वेव असल्यामुळे त्यावेळी त्या प्रयत्नांमध्ये एक दिवस मला लक्षात आलं की आता काही नाही, हात वरती करून आता लोकं मरणार. मी एअरफोर्सच्या चीफला फोन केला आणि मी म्हटलं मला तुम्ही विमान द्याल का, पण किसले चाहिए सर, म्हणलं मैं 3-4 ट्रक विमान में डाल के खाली ट्रक विशाखापट्टनम भेज कर वहाँ से ऑक्सिजन भर के लाऊंगा तो लोगों की जान बचेगी. ते मला म्हणाले की ट्रक तर देईल, आपलं विमान मी दिलं पण विमानात ऑक्सिजन भरून ट्रक नेता येईल की नाही मला डाऊट वाटतो, काही झालं तर काय करायचं. मी म्हटलं वो छोड दो, मैं जो ऑक्सिजन खाली करने वाला ट्रक है वो खाली ट्रक विशाखापट्टनम भेज दूंगा ताकि वो भरके आएगा. आणि त्या काळामध्ये अमरावतीला, यवतमाळला, बुलढाण्याला, अकोल्याला या आम्ही त्यावेळी एअरफोर्सचं विमान नागपूरला आलं, त्याच्यात ट्रक भरले आणि ते तिकडे कुठे आपल्या भुवनेश्वरला विशाखापट्टनमला पाठवले आणि त्याच्यातून ऑक्सिजन भरून आणला आणि मग तो विदर्भात डिस्ट्रीब्यूट होत होता. आणि इतकी भयंकर परिस्थिती की डॉक्टर अशी वाट पाहत राहायचे की ऑक्सिजन केव्हा येतो, आणि इकडे व्हेंटिलेटरही नाही, ऑक्सिजनही नाही, त्यामुळे काय गंभीर परिस्थिती तुम्ही कल्पना करा. आणि त्यावेळी चर्चा होती की तिसरी लाट येणार, चौथी लाट येणार, आता येऊ नये अशीच आपल्या सगळ्यांची इच्छा आहे, पण थिंक फॉर द बेस्ट अँड प्रिपेअर फॉर द वर्स्ट हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मग मी ठरवलं की काय, पहिली गोष्ट म्हणजे हा ऑक्सिजन प्लांट मी डोनेट केलेला नाही, त्यामुळे माझे आभार काही मानू नका तुम्ही, माझ्याकडनं दिलेलं नाही आहे. मी एक चांगली गोष्ट आहे की मी मंत्रालयात पैसे खात नाही, त्याच्यामुळे कोणाकडनं माझ्याकडे मी 40-50 लाख कोटी रुपयाचे कामं केले, त्यामुळे पण मी माझ्याकडे कोणी कॉन्ट्रॅक्टर पैसे द्यायला येत नाही, मी मागायला कोणाला जात नाही, त्यामुळे मला एक चांगली गोष्ट आहे. आणि आता पार्टी चालवायची नसल्यामुळे माझ्याकडे तेही काम नाही आहे, तर तेव्हा पैसे मागायची अडचण राहायची. तर त्यामुळे मला लोक मी मला म्हणाले मी ज्यावेळी सगळं काय करावं, तर म्हणून प्रत्येकजण फोन करून म्हणजे साहेब हमको कुछ सेवा करणे का मौका दो. तर मी म्हटलं हे ऑक्सिजन प्लांट दोन हे मैत्री परिवारही सेवाभावी आहेत. चंदू पेंडके आमच्या संघाचे मोठे कार्यकर्ते आहेत आणि यांच्या परिवार खूप सेवेचं काम करतात, अविवाहित आहेत. तर ते आणि संजय भेंडे हे माझ्याबरोबर हे सगळ्या करायला ऍक्टिव्ह होती. आणि माधव लाभे हे मेरिट स्टुडंट आहे मॅट्रिकला आणि IIT ग्रॅज्युएट आहे आणि हे पेट्रोलियममधले मोठे कन्सल्टंट आहे, रिटायर्ड झाले. तर मला टेक्निकली हे सांभाळायचं होतं. मी म्हटलं माधव काय करतो तू, रिकामा बसला, रिटायर्ड जरा सेवा कर, म्हणून त्याला याचं इन्चार्ज केलं. आणि माधव हे सगळं टेक्निकल फुकट बघत होतं, कुठल्या याचा काही संबंध नाही त्याचा. आणि चंदू पेंडके आणि संजय भेंडे आणि त्यांच्या मैत्री संस्थेचं ATG होतं, त्यामुळे चेक कोणत्या संस्थेत घ्यायचे कसं करायचं म्हणून त्यांच्या नावावर घेऊन मग त्यांनी तुमच्याकडे ते ट्रान्सफर केलं. पण यात अनेक लोकांनी खूप मदत केली आणि मी असं ठरवलं की याचा कोणाचे फोटोही काढायचे नाही आणि उद्घाटनालाही जायचं नाही. खरं म्हणजे मी आज तुमच्या फक्त एक पहिल्याच कार्यक्रमाला उद्घाटनाला आलो आणि हा पहिला आणि शेवटचा आहे, कारण मी काही मला जी परिस्थितीतून जी कल्पना पाहिली की ते व्हेंटिलेटर देताना मी पहिल्यांदा 2-4-5 दिवस लोक आग्रह करायचे, ॲम्ब्युलन्स वाटताना त्यांना वाटायचं की आपला फोटो निघा, तर ते मी त्यांना म्हटलं तुम्ही आता हे इतकं वाईट चित्र आहे की यामध्ये आपण आपले फोटो काढून काहीतरी क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतो असं व्हायला नको. आणि त्यामुळे अतिशय या वाईट स्थितीमध्ये अमरावतीमध्ये जे आपण प्लॅन घेतला आहे तो सिलेक्ट करताना मी असा केलेला आहे की याच्यामध्ये
200 MMQ म्हणजे 685 सिलेंडर्स पर डे हे बनवू शकतात आणि 2700 पेशंटला हा ऑप्शन, हां जम्बो, आणि 2700 पेशंटला मिळून तुमच्याकडे 7-800 पेशंट आहेत आणि सगळ्यांना काही गरज नाही, तर मी असा प्लॅन सिलेक्ट केला मुद्दा म्हणून की तुम्ही आता तुमच्याकडे वापरून उरलेले सिलेंडरमध्ये भरा आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे सरकारचं ते आणि अमरावती जिल्ह्यातल्या सगळ्या हॉस्पिटलला तुम्ही ऑक्सिजनचे सिलेंडर कमीत कमी पैशात, थोडा 2 पैसे कमवा तुम्ही कारण चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्यामुळे तुम्ही इथे सगळ्या प्रायव्हेट डॉक्टरांना सिलेंडर जर दिले आणि उद्या जर तिसरी वेव आली तर ऑक्सिजन विना अमरावती जिल्ह्यात कोणी मरता कामा नये त्याच्याकरता हा प्लॅन आपल्या संस्थेला देण्याचं आम्ही ठरवलं. आणि म्हणून याच्यामध्ये काही फार मोठं काम केलं असं काही मला वाटत नाही, हे आमचं कर्तव्यच आहे कारण परिस्थिती खूपच खराब होती. आमचे अनेक सहकारी मित्र जवळचे साथीदार गेलेत, रात्री 10 नंतर फोन वाजायचा तर रोज हेच वाटायचं की आता कोण गेला, आणि असे एकामागून एक लोक गेलीत. फार 2 महिन्याचा काळ अतिशय कठीण होता आणि आता यामुळे आपल्याला वैद्यकीय आणि स्वास्थ्यविषयक सुविधांकडे लक्ष देण्याची गरज आहे. आज सरकारी हॉस्पिटलमध्ये स्थिती चांगली नाही आहे, मी राजकीय भावनेतून नाही टीका करत आहे, कोणाचंही सरकार हो त्यातले बऱ्याच अडचणी, मी बायपॅक दिले, ऑक्सिजन सिले हे कॉन्सन्ट्रेटर दिले, ते चालवण्याचं ट्रेनिंग घ्यावं लागलं, ते कोणाला येतच नव्हतं चालत. व्हेंटिलेटर दिलं, व्हेंटिलेटर लावायला कसे त्याच्यासुद्धा प्रॉब्लेम होता, त्यामुळे आपल्या अनेक हॉस्पिटलमध्ये अशा संकटाला सामना करण्याची स्थितीच नाही आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हायेस्ट प्रायोरिटी ही हेल्थ सर्व्हिसेसकरता दिली पाहिजे, तर आपण भविष्य काळात अशा संकटाचा सामना करू शकू, नाही तर खूप कठीण स्थिती राहील. आणि म्हणून आज जसं नागपूरला आम्ही सुपर स्पेशालिटी आहे, एम्स आहे, मेडिकल आहे, मेव आहे, मी त्यांनाही पण ऑक्सिजन प्लांट दिले सरकारी हॉस्पिटलला. इथं WCLकडनं 15 कोटी रुपये डोनेशनमध्ये घेतले आणि त्यांना म्हटलं सरकारी हॉस्पिटलला वाटा. आणि आता अमरावतीला अजून दुसराही दिला आहे अच्युत महाराज हॉस्पिटलला, त्यांनाही पण आला आहे, 10 दिवसात त्यांचा प्लांट येणार आहे. पण या सगळ्याच्या त्यामध्ये ही आहे की कुठल्याही परिस्थितीत ऑक्सिजन विना कोणी मरू नये हीच याच्यामागची आमच्या सगळ्यांची भावना होती आणि या सगळ्यांनी त्यात रात्रंदिवस काम केलं. आणि मला आनंद आहे की मला विचारलं की तुमच्याकडे आम्ही व्हेंटिलेटर दिले होते, तर मी त्या डीन साहेबांनाही विचारलं आणि तुम्हाला मला आनंद झाला की ते फारच चांगले व्हेंटिलेटर सगळे व्यवस्थित चालतात असं मला सांगितलं. व्हेंटिलेटरची किंमत फॉरेनच्या व्हेंटिलेटरची 12 लाख रुपये, इंडियन व्हेंटिलेटर 7 लाखाचं. मी MSMEचा मंत्री असताना विशाखापट्टणममध्ये हे व्हेंटिलेटर्स तयार करणारे युनिट्स चालू केलं होतं आणि तिथे आता स्टेन्स तयार करतात आणि MRI पण तयार करतात. MRI 6.5 कोटीचा, मी तुम्हाला 1 कोटीच्या कमी किमतीचा MRI मिळवून देईन, त्यातले 5 कोटीचा तसेच जातील, फक्त तो तुम्हाला सूट होतो का तुम्ही बघून घ्या. आणि आज मेक इन इंडिया आणि मेड इन इंडिया आपल्या इथं झालं पाहिजे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या सगळ्या ऑक्सिजन प्लांट जे आहे याच्यातून आता आपल्याला स्टील इंडस्ट्रीमधून ऑक्सिजन आणण्याची गरज पडणार नाही, आपण कोणावर डिपेंड राहणार नाही, कारण ही टेक्नॉलॉजी जी आहे ती हवेतून ऑक्सिजन तयार करण्याची आहे. आणि आतापर्यंत तुमच्या हॉस्पिटलमध्ये येणारा ऑक्सिजनही हा भिलाईच्या स्टील प्लांटमधून येत होता आणि तो त्या तुमच्या तिकडे एक युनिट, इकडे एक यवतमाळला एक देवळी आहे, ते तुम्हाला सप्लाय करत होतं आणि आमच्या बुटीबुरीला एक युनिट होतं. आणि आम्ही शिवाय छिंदवाडा, शिवनी आणि बुलढाणा आणि एकदा तर अकोल्याच्या पलीकडे अशोक चव्हाणांचा रात्री 2 वाजता मला फोन आला की त्यांचा जो सिलेंडर हे होता टँकरवाला तो रिकामा करून पळून गेला. एकदा 2 टँकर पळाले तर आम्ही इथे अकोल्याच्या पुढे ते पकडले. त्या टँकरवाल्यांना हे कोविडच्या पिरियडमध्ये लॉकडाऊन असल्यामुळे त्यांना खायला मिळालं नाही, पण त्या प्यारे खान जो होता त्यांनी हे सगळं सांभाळलं महिनाभर. सगळ्या विदर्भाचं ऑक्सिजन पुरवण्याचं काम त्याच्याकडे मी दिलं होतं. आणि आम्ही ट्रक आणले बाहेरून, विमान आणलं आणि विमानातून रिकाम्या ट्रक पाठवल्या तिकडे आणि त्या ट्रक भुवनेश्वरला विशाखापट्टणमला गेल्या आणि तिथून ऑक्सिजन भरून लगेच यायच्या. आणि कधीकधी सरकारी कामात होतं, एकदा तो ट्रक
नागपूरला आल्यानंतर 8 तास जायचे, कारण ज्या हॉस्पिटलला जायचा तो म्हणत आमची टँक भरली आहे. एक दिवस मी एवढा चिडलो की मी म्हटलं तुम्ही पहिले तो भिलायहून निघायच्या आधी कोणाची रिक्वायरमेंट किती आहे ती त्याच्या त्याच्यावर मोबाईल फोनवर तुम्ही मेसेज केला पाहिजे, याद राखा. एक मिनिट नाही गेला पाहिजे, हा ट्रक 2 तासात खाली येऊन पुन्हा भिलायला गेला पाहिजे आणि इतक्या ट्रीप झाल्याच पाहिजे, या तर लक्षात ठेव मी आहे. पैसे यायचे 24 तासात द्या, कारण त्यांचं भाडं दुप्पट झालं. पण तो विशाखापट्टणमचा जो मालक होता तो योगायोगाने बिचारा माझ्याबद्दल भयंकर आस्था आणि प्रेम ठेवणारा होता. तर तो मला म्हणाला, तो तेलुगू होता, तो म्हणाला मेरा नुकसान हो रहा गडकरी साहब आपके प्रेम के कारण, यही कमाई है मेरे पास अभी पैसा कमाने की, और आप मेरे ट्रक आपके यहाँ चल रहे वो मुझे जो किराया दे रहे उससे 3 गुना ज़्यादा किराया लेकर लोग पैसे लेकर मेरे साथ खड़े हैं. अब आप मुझे, मैंने बोला आप एक काम करो, पैसा बहुत मिलाओगे पर लोगों की जान बचाने का जो पुण्य है वो आपके नाम पर जमा होगा, उससे जीवन भर बहुत ज़्यादा पैसा कमाओगे, ऐसा मत करो, ट्रक मत लेके जाओ. अनेक लोकांनी त्या काळामध्ये मदत केली, रेमडेसिवीर बनलं आपल्याकडे वर्धेत, फंगसचे इंजेक्शन बनले, पीपी किटच्या तुम्हाला माहीत नाही आमच्या पहिल्या पीपी किट आम्ही 1-2 कोटी डोनेट केले आणि पीपी किट बनवल्या, तर त्या स्टरलाईज करायला अमरावतीला पाठवल्या, कारण त्याचा स्टरलाईज करायचा प्लॅन नागपुरात नव्हता. त्यामुळे या सगळ्या अडचणीतून आपण सगळ्यांनी आता विचार करून, सरकार म्हणून आणि गैरसरकारी लोकांनी पण, चॅरिटेबल ट्रस्टनी, भविष्यामध्ये असं जर संकट आलं तर त्याकरता आपली तयारी, प्लॅनिंग इन ॲडव्हान्स आपण करून घेतलं पाहिजे. आणि त्यातून आज या ऑक्सिजन प्लांटची इथं सुरुवात झाली, हा अमरावती जिल्ह्याची पूर्ण काळजी घेईल एवढा ऑक्सिजन प्लांट असल्यामुळे, तुमच्यामुळे एक तर एवढे पेशंट आले ते इथेही ऑक्सिजन मिळेल आणि बाहेरही देता येईल, त्यामुळे आता तिसरी लाट येऊच नाही, पण एखाद्या वेळी आली तर ते संकट राहणार नाही. मला अतिशय आनंद आहे की आज या आपल्या याच्यामध्ये आज या प्लॅनची सुरुवात झाली, कारण मी रोज विचारतो विजेचं मीटर नाही, बिल नाही, कोण आपला, मला माहीत आहे सरकारी यंत्रणा कशी आहे. मी एकदा एकाला सांगितलं होतं की मी चुकून नेता झालो, मी पहिले नक्षलाईट बनायला चाललो होतो, त्यावेळी यंग स्टुडंट होतो कॉलेजमधला, मी म्हटलं मला एकच माहीत आहे, म्हटलं जी व्यवस्था नाही देत नाही तिला उकडून फेका, आता पलीकडे काय बोललो ते नाही सांगत. त्याच्यामुळे इतकी प्रॉब्लेम्स आहेत आणि त्यामुळे ही यंत्रणा प्रभावी करणं हे खूप महत्त्वाचं आहे, आणि म्हणून आपल्यासारख्या हॉस्पिटलची क्षमता वाढली पाहिजे. हर्षवर्धनजी, माझ्याकडे नागपुरात 17 ते 18 केसेस माझ्या परिचयातल्या आहेत की ज्यांचं लंग्स ट्रान्सप्लांट करण्याकरता नेण्याच्या तयारीत असताना त्यांचा मृत्यू झाला. हार्ट ट्रान्सप्लांट, लंग ट्रान्सप्लांट, किडनी ट्रान्सप्लांट आपल्याकडे नाहीच आहे, फार जुजबी हॉस्पिटल्स आहेत, आणि आपल्या सगळ्या लोकांना दिल्लीत मुंबईत जावं लागतं आणि आता तर तिथेही ट्रीटमेंट हैदराबादमध्ये जावं लागतं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपले हॉस्पिटल्स वेल इक्विप झाले पाहिजे. काल मी परवा एका नागपूरला हार्ट हॉस्पिटलचं उद्घाटन केलं, डॉक्टर पवार म्हणून ते दंतोली, त्याची जी कॅथलॅब होती 3 दिवसापूर्वी त्याच्या फॅक्टरीचं मी उद्घाटन केलं मंगलोरमध्ये. तर तो मुलगा मला सांगत होती, आला होता तेवढ्याकरता, की म्हणाला मी नागपुरात 7 कॅथलॅब दिले, म्हणजे पहिले तुम्ही आणि आपण जेव्हा विधानमंडळात होतो तेव्हा माझी खोली 401 म्हणजे एक पेशंटचा वॉर्ड बनला होता, कारण कोणालाही हार्ट ऑपरेशन करायचं मुंबईला यायचं, आणि मी मंत्री असताना अनेक पेशंट सतत एक खोली त्याच्याकरताच होती. पण आज आपल्या गावागावात हार्ट हॉस्पिटल झाले, बायपास सर्जरी होतात, पण आता मेडिकल सायन्स पुढे गेलेलं आहे. मी परवा MGM हॉस्पिटलला गेलो होतो चेन्नईला, तर मला आश्चर्य वाटलं, एक मुलगा भेटला त्या हॉस्पिटलवाला, एवढा आनंद आला, मी पूर्ण हॉस्पिटल त्यांनी मला फिरवलं, आंतरराष्ट्रीय दर्जाचं हॉस्पिटल आहे. तर त्यांनी तिथे गळ्यामध्ये हार्ट अडकून एक जण भेटला मला, हातात हार्ट घेऊन फिरत होता, हां, आणि लंग्स आमच्या माझा प्रायव्हेट सेक्रेटरीचं म्हणजे जवळपास डेड बॉडी तिथून विमानाने नेली आणि तो आता चांगला होऊन आला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मेडिकल सायन्स खूप बदललं आहे, आणि आता आम्ही नागपूरला त्या विवेका हॉस्पिटलमध्ये मी त्यांना बोलावलं, त्यांचं जॉईंट व्हेंचर करून दिलं आणि लंग्स आणि हार्ट ट्रान्सप्लांटची व्यवस्था नागपूरला केली, की आता याच्यानंतर कोणी मरू नये. पण मी आता आम्ही प्रयत्न करतो आहे चंदू पेंडके आणि आम्ही मिळून की चॅरिटेबल, कारण तुमचे रेट्स कमी आहेत,
पण प्रायव्हेट डॉक्टरकडे 50 लाख 70 लाख गरीब माणूस कुठून देणार आहे? त्याला मरण्याशिवाय पर्यायच नाही आहे. आणि असे माणसं मजबुरीतून मरता मरता जे अनेक लोक मी या काळात बघितले, ते पुन्हा होऊ नये हीच प्रेरणा या कामाच्या मागची आहे की आता कमीत कमी असे लोक आपण आपल्या डोळ्यांनी बघतोय आणि आपण काही करू शकत नाही. त्यामुळे तुमचं हॉस्पिटल अमरावती विभाग हे अजून खूप वेल इक्विप करायची गरज आहे. कॅन्सर असेल, हार्ट असेल, वर्ल्ड स्टँडर्डचं करण्याची गरज आहे. तर अमरावती जिल्ह्यातल्या लोकांना या ठिकाणी ट्रीटमेंट मिळेल, नागपुरातही याची गरज पडू नये. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे इतकं प्रगतिशील विज्ञान आहे आणि यामध्ये स्वाभाविकपणे आपले डॉक्टरही हुशार आहेत. आज आपल्या इथे अमेरिकेत, इंग्लंडमध्ये सगळीकडे भारतीय डॉक्टर अतिशय उत्तम आहेत, त्यांचं नाव चांगलं आहे. मी जेव्हा या लंग्स आणि हार्ट ट्रान्सप्लांट करण्याचा आम्ही एक चॅरिटेबल हॉस्पिटल काढायचा प्रयत्न करतो आहे, तर त्याचं 350 कोटी रुपये त्याला लागणार एवढे इक्विपमेंट आणि मशनरी. तर एक अमेरिकेतला डॉक्टर विदर्भातला, त्याला कळलं तर त्यांनी सांगितलं की तुम्ही जेव्हा सांगाल तेव्हा मी येईन. माझ्याकडे परवा आपले यवतमाळला सत्यसाईबाबाचं ट्रस्ट हॉस्पिटल बांधायचं हॉस्पिटल तिकडे आहे, तिथे अनेक डॉक्टर जगातून 15 दिवस येतात, राहतात आणि बाबांची सेवा म्हणून त्या ठिकाणी फुकट ऑपरेशन करतात. त्यामुळे आज मोठ्या प्रमाणात असे अनेक डॉक्टर आहेत की जे जाऊन आज अशा प्रकारची सेवा करायला तयार आहे. पण आपल्या कॅथलॅब असतील, आपल्या लॅबॉरेटरीज असतील, आपले ऑपरेशन थिएटर्स असतील, ते वेल इक्विप केले पाहिजे. आपण मला सांगितलं सी एस आरमधून कॅन्सरच्या याच्याकरता पैसे पाहिजे, पण आता सध्या माझ्याकडे पोर्ट आणि शिपिंग नाही आहे. ते जेव्हा होतं तेव्हा मी विदर्भात खूप डॉक्टरांना मदत केली. पण मी आत्ता खासदार मॅडमला पण सांगितलं की भारत सरकारच्या खूप योजना आहेत, तुम्ही तुमच्या इंटरनेटवर त्या सगळ्या योजना बघा. आणि तुमच्या म्हणजे माझा एक दुर्दैवाने एक अनुभव असा आहे की जे व्यावसायिकदृष्ट्या शिक्षण संस्था चालवतात ते कामामध्ये फार प्रोफेशनल आणि परफेक्ट आहे. आणि जे चॅरिटेबल पण त्याचे जे टेक्निकल गोष्टी आहेत तेवढ्या फक्त पूर्ण करा. आणि म्हणून येणाऱ्या काळात हे हॉस्पिटल जे आहे अजूनही पण हे फार प्राथमिक स्तरावर आहे. ज्या प्रकारची संकट आहे, म्हणजे आपले सगळे अवयव ट्रान्सप्लांट करण्याची व्यवस्था ही आपल्या हॉस्पिटलमध्ये झाली पाहिजे, तेव्हा या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांना, कारण तुम्ही चॅरिटेबल ट्रस्ट आहात, प्रायव्हेट डॉक्टरकडे जाऊन करण्याची सोयच नाही. 40 लाख 35 लाख 60 लाख कुठून लोक करणार? कोण गरीब माणूस करू शकणार? त्यामुळे त्याच्याकडनं ते शक्यच नाही. पण तुमच्याकडे जरी सुविधा झाली तर हे कमी पैशात होईल आणि अनेक लोकांचे प्राण वाचतील. त्यामुळे मी जेव्हा मदत केली त्यावेळी त्या डॉक्टर पहिले जे चॅरिटेबल हॉस्पिटल त्यांना दिले की जे ट्रस्ट आहेत, नंतर मग जे डॉक्टर गरिबांची सेवा करतात आणि कधी आले गरिबांना पैशाचे असतील तर त्रास देत नाही, त्याची लिस्ट काढली त्यांना देऊन टाकले ऑक्सिजन प्लॅन. की पाहिलं की यांना हे कारण, मला जेव्हा डॉक्टर मुकेवारांनी विचारलं की मला याचे पैसे किती आहेत, म्हटलं मी काय धंदा उघडला का की मी तुम्हाला व्हेंटिलेटर देऊ केवढ्यात, मी तुम्हाला तुम्ही पैसे वगैरे देऊ नका, पण तुमच्याकडे कोणी गरीब माणूस आला आणि त्याच्याजवळ जर पैसे नसतील तर त्याची ट्रीटमेंट करा, तेव्हा माझी आठवण ठेवा की मी तुम्हाला दिला, एवढंच मला मिळालं तर तुमचे पैसे मिळाले. त्यामुळे तुमचं हॉस्पिटल अजून मोठं झालं पाहिजे. आज ऑक्सिजनच्या बाबतीत ते स्वयंपूर्ण झालं, बाकीच्या बाबतीत पण तुम्ही करा. आणि नागपूर जसं एक सेंटर आहे तसं अमरावती आहे. मी माझ्या बोलण्याचा गैरअर्थ नका करू, पण मी या 2 महिन्यात जे मेडिकल सर्व्हिसेसचा अभ्यास केला तेव्हा नागपूरच अजूनही पण प्रथम श्रेणीत नाही. आणि अमरावती आणि या ठिकाणचे जे हॉस्पिटल विदर्भातली आहेत ती 100 पैकी 33 जवळपास आहे मार्क मध्ये. अजून खूप गोष्टी करण्याची गरज आहे. मी हे चांगल्या भावनेने सांगतो, तुम्ही करताही या. अजून बरेच इक्विपमेंट या ठिकाणी आणण्याची गरज आहे. आणि त्याशिवाय एवढ्या मोठ्या लोकांचे प्राण नाही वाचणार. मेळघाटमध्ये ती स्थिती अजून वाईट आहे. आणि त्यामुळे तुम्हाला माहिती होतं सुनील देशपांडेंचा, आमचा तो बांबूमध्ये काम करणारा,
त्याला फोन केला मी, माझं बोलणं झालं, मी संचेतीकडे त्याचं बेड बुक केला. मी म्हटलं तू ये, मी ॲम्ब्युलन्स पाठवतो आता लगेच निघेल. नाही म्हणे मी माझं होईल व्यवस्थित, तुम्ही नका काळजी करू. त्याने ऐकलं नाही आणि नंतर जेव्हा त्याला मी नागपूरला मी नेलं त्यावेळी तो जगू शकला नाही. खूप लोकं गेलीत आणि म्हणून येणाऱ्या याच्यात तुमचं हॉस्पिटल अतिशय चांगलं तयार करा. भारत सरकारकडनं, महाराष्ट्र सरकारकडनं किंवा अन्य कुठून जी काही मदत मिळेल ती दे मिळण्याकरता आम्ही सगळेजणं तुम्हाला मदत करू. आणि शक्यतोवर गरीब माणूस जो आहे त्या माणसाला औषधाविना किंवा उपचारविना कोणाला मरू देऊ नका. एवढं जर तुम्ही एक छोटंसं काम झालं तर आम्हाला आमचं मिळालं हे 5 कोटी वगैरे काही महत्त्वाचे नाही आहेत, ते तुम्ही तेवढं झालं तर पुष्कळ मोठी गोष्ट होईल आणि तुम्ही ते कराल असा मला विश्वास आहे. स्वर्गीय पंजाबराव देशमुखांचा त्यांच्या प्रेरणेनी ही संस्था स्थापन झाली आणि आज अजून आनंद आहे की त्यांच्या पत्नी ज्या होत्या विमलाताई त्यांची पण आज 115वी पुण्यतिथी आहे. त्यांच्याही स्मृतीला मी अभिवादन करतो. आणि आज काही इथे बोलण्याची वेळ नाही आहे पण अमरावती जिल्ह्याच्या याच्यात बाकीच्या जेव्हा आता आम्ही वर्धेला ट्रायपोर्ट आणला, ट्रायपोर्ट म्हणजे समुद्र आणला आहे, आता तिथून डायरेक्ट एक्सपोर्ट इम्पोर्ट सुरू झालं. ते आता अमरावती जिल्ह्यात संत्रा आहे, मी या सीझनमध्ये 5,000 कंटेनर संत्रा एक्सपोर्ट करावा असा प्रयत्न वरुड मोर्शी सगळ्या लोकांशी सतत संपर्कात आहे. तेव्हा आपल्या जिल्ह्याची प्रगती आणि विकास करायचा असेल तर आपल्याला मिळून काही योजना आखायला पाहिजे आणि काही पाठपुरावा करायला पाहिजे, तर नक्कीच त्यातून परिस्थिती बदलेल. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी या ज्या हॉस्पिटलतर्फे स्वर्गीय पंजाबरावांच्या स्मृती प्रित्यर्थ हे हॉस्पिटल आहे आणि चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि तुम्ही या ठिकाणी आज हे ऑक्सिजनालय अमरावती जिल्ह्याचा तरी पुढे येऊ नये कोविडची लाट, पण आली तर तुम्ही आता सेल्फ सफिशियंट झाला याचा एका गोष्टीचं समाधान खूप मला आहे आणि त्यातच सगळं मिळालं. हे मी दिलेलं नाही आहे, त्या तुमच्या देणगीशी तुमच्या याच्याशी माझा काय काहीच संबंध नाही आहे. देणारे लोक जे होते त्यांनी कोणाला काय दिलं हे मला माहिती नाही आहे, कारण कोणी किती दिले हेही माहिती नाही आहे. पण ते बरोबर तुम्ही नव्हे, देणाऱ्याने देत राहावे आणि घेणाऱ्याने देणाऱ्याचे हात घ्यावे असं कुसुमाग्रजांनी म्हटलं आहे, त्याच्यामुळे मलाही त्याचं डिटेल माहिती नाही आहे. पण आताच मला हेही लक्षात नव्हतं की आपल्या अच्युत महाराजांचा मंजूर झाला, तो अजून दिल्लीतल्या एका व्यक्तीने दिला. असे अनेक लोकांनी यावेळी मदत केली आणि यातून नक्कीच अमरावती जिल्ह्यातल्या आणि अमरावती विभागातल्या गरिबांची सेवा आपल्यातून होईल आणि हे हॉस्पिटल पुढे अतिशय उत्तम असं हॉस्पिटल तुमच्या नेतृत्वाखाली निर्माण होईल. याकरता खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.